श्रावण स्पेशल मी बनवते आज उपवासाची थाळी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर पहिल्यांदा आपण साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. तर खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर म्हशीचं दूध आहे हे. तर खीर बनवण्यासाठी तुम्ही कोणतंही दूध इथे वापरू शकता. तर आता दुधाला ही उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता या दुधामध्ये भिजलेला साबुदाणा घालूया. तर मी आधीच साबुदाणा भिजत ठेवलेला होता. तर 1 वाटी साबुदाणा घातलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला छान मऊसूत असा भिजलेला पाहिजे खिरीसाठी. तेव्हाच आपली खीर छान मस्त अशी फुलून येईल आणि छान होईल. तर अशा पद्धतीने आपण आता ही खीर हलवून घेऊया. तर मी आज ही खीर कॅरमेल बनवणार आहे. तर खूप छान टेस्टी असणार आहे ही खीर. कलर पण छान येणार आहे खिरीला आणि टेस्ट पण फार छान असणार आहे. तर आता आपण हा साबुदाणा दुधामध्ये शिजत ठेवूया. तर दुसऱ्या गॅसवरती आपण कॅरमेल बनवून घेणार आहोत. तर 1 वाटी साबुदाण्याला 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर कॅरमेल बनवायचं आहे आपल्याला साखरेचं. तर आपण त्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. आपल्याला जशी साखर आहे तशीच मेल्ट करून घ्यायची आहे. तर कॅरमेल बनवण्यासाठी आपल्याला इथे काही वापरायचं नाही. ही एक छोटीशी टिप लक्षात घ्या. तर कॅरमेल आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. जर हाय ठेवली तर आपली साखर करपून जाईल आणि कॅरमेल पुढे जाईल आणि काळपटपणा येईल कॅरमेलला आणि कडवट पण लागेल. म्हणून अशा पद्धतीने मेल्ट करत राहायचं आहे स्लो गॅसवरती. तर बघू शकता साखर मेल्ट झालेली आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. यापुढे आपल्याला साखर जास्त शिजवायची नाही. तर एवढीच कन्सिस्टन्सी हवी आहे. असाच कलर पाहिजे कॅरमेलला. तर हे कॅरमेल आपल्या खिरीसाठी तयार आहे. तर इकडे आपला साबुदाणा छान मस्त मऊसूत शिजलेला आहे. बघू शकता टम्म फुगलेला आहे. तर साबुदाणा मऊसूत शिजल्यानंतरच आपल्याला कॅरमेल यामध्ये घालायचं आहे. तर कॅरमेल थोडंसं थंड झालेलं आहे. तर काही हरकत नाही. आपण या गरम दुधामध्येच घालणार आहोत. त्यामुळे दुधामध्ये घातल्यानंतर कॅरमेल पूर्णपणे मेल्ट होईल. थोडासा वेळ लागेल पण कॅरमेल पूर्णपणे मेल्ट होते. काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण याच कॅरमेलमुळे आपली खीर टेस्टी आणि मस्त अशी लागणार आहे. तर बघू शकता कॅरमेल पूर्णपणे विरघळलेलं आहे. तर आता आपण घालूया ड्रायफ्रूट्सचं. तर इथे काही मनुका आणि पिस्ता, बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते आता आपण खिरीमध्ये घालूया. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स तळूनही घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसेही घालू शकता. तर बघू शकता खिरीला किती मस्त कलर आलेला आहे. थोडंसं कॅरमेल राहिलेलं आहे, तेही मेल्ट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने इथे मी आज कॅरमेल बनवून खीर बनवलेली आहे. खूप छान झालेली आहे. मला खूप आवडते अशी खीर. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ही खिरीची रेसिपी शेअर करावं. तर अशा पद्धतीने आपली मस्त अशी झालेली आहे. तर थिकनेस आपल्याला असाच ठेवायचा आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. कारण की ही खीर थंड झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. थंडगार खायला मस्त लागते. तर खीर तयार झालेली आहे आपली. तर आता आपण एका पॅनमध्ये साखर घालणार आहोत. तर 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे 2 चमचे. आणि आता ही साखर आपण पूर्ण मेल्ट करून घेऊया पाण्यासोबत. तर आपल्याला चिपचिपी पाक करायचा आहे. तर मी शेंगदाण्याची वडी बनवते. बर्फी नाही तर वडी बनवते. खूप सोपी आहे. शेंगदाण्याचं कूट डायरेक्ट मी घालणार आहे. तर पाक आपला चिपचिपी झालेला आहे. पटकन येतो. तर आपण यामध्ये आता घालूया शेंगदाण्याचं कूट. तर डायरेक्ट मी जे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं होतं तेच घालणार आहे आणि वरून थोडासा खोबऱ्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं कूट दोन्ही एकत्र जर वडी बनवली तर खूप छान मस्त अशी टेस्टी लागते. तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं घट्ट झालं का हे लगेच काढून घ्यायचं आहे आणि सेट करायचं आहे. तर पटकन आपली ही वडी बनते. खूप काही वेळ लागत नाही. तर हे वडीसाठी तयार झालेलं आहे. तर मी पहिल्याच डब्याला तूप लावून घेतलेलं होतं. तुम्ही इथे कोणताही टीन वापरू शकता. तर डब्यामध्ये आपल्याला पटकन सेट करायचं आहे मिश्रण आणि थापून घ्यायचं आहे. तर टेस्ट फार छान येते या वडीला. झटपट बनते शेंगदाण्याची वडी. तर अशा पद्धतीने आपण स्प्रेड करून घेऊया आणि फ्रीजमध्ये ठेवू नका. बाहेरच ही थंड होते, सेट होते छान. तर आपण आता ही बाहेरच ठेवून देऊया. तर पटकन ही वडी बनते. तर ही झटपट शेंगदाण्याची वडी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण लगेचच कट करायचं आहे वडीचं. तर कट केलेलं आहे.
बघू शकता मस्त अशी अलगद निघत आहे वडी. सेट छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण शेंगदाण्याच्या वड्या बनवलेल्या आहेत. तर आता आपण बनवूया काकडीची कोशिंबीर. तर इथे आपण काकडी घेतलेली आहे एक. तर काकडीच्या दोन्ही बाजूची टोके काढून टाकायची आहेत आणि आता एका छोट्या किसणीने ही काकडी किसून घ्यायची आहे. तर काकडी घ्यायच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली होती. तर काकडीचा किस इथे मी केलेला आहे. जर तुम्हाला काकडीचा किस करायचा नसेल तर तुम्ही एकदम छोटे छोटे तुकडेही करू शकता कोशिंबीरसाठी. तर आता घालूया आपण इथे दही. तर आपल्या कोशिंबीरसाठी किती दही लागणार आहे तेवढं तुम्ही इथे दही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. नंतर इथे मी थोडंसं नमक आणि घातलेलं आहे आणि आमचूर पावडर घातलेली आहे थोडीशी आणि थोडीशी हिरवी मिरची घातलेली आहे. एकदम थोडीशी घालायची आहे नाहीतर तिखट लागू शकते आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट जाडसर. तर ही उपवासाची कोशिंबीर आहे त्यामुळे इथे दुसऱ्या भाज्यांचा वापर करायचा नाही. तर इथे मी साखर घालत आहे 1 चमचा. तर मस्त अशी टेस्टी लागते आंबट गोड तिखट कोशिंबीर. तर इथे आपली कोशिंबीर मस्त तयार झालेली आहे. तर आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर वरून थोडंसं डेकोरेशन करत आहे मी. खायला पण टेस्टी लागेल कोशिंबीर आणि दिसायला पण फार छान. डाळिंबाचे दाणे इथे घातलेले आहेत. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे कोशिंबीर. तर आता आपण बनवूया थालीपीठचं मिश्रण. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे 1 वाटी. तर साबुदाणा मस्त भिजलेला आहे. थोडासाच आपल्याला हलक्या हाताने कुस्करून घ्यायचा आहे. म्हणजे बाइंडिंग छान बनेल आपल्या थालीपीठचं. तर इथे आपण आता घालणार आहोत कच्चा बटाटा. तर इथे मी बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा किसून घालूया. तर इथे मी शिजवलेला बटाटा घेतलेला नाही, कच्चाच बटाटा वापरत आहे. कारण की आपल्याला झटपट थाळी बनवायची आहे म्हटल्यानंतर इथे शिजवण्याची काही गरज नाही. तर काकडीही आपण इथे किसून घालणार आहोत. तर या थालीपीठमध्ये मी काकडीचा पण समावेश केलेला आहे. तर अशा पद्धतीने काकडी आणि बटाटा किसून झालेला आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट घालूया. जर तुम्हाला बटाटा शिजवून घालायचा असेल तरीही तुम्ही घालू शकता. पण झटपट आपल्याला थाळी बनवायची म्हटल्यानंतर कच्चाच बटाटा वापरा शक्यतो. नंतर इथे मी आमचूर पावडर थोडीशी, मिरचीचा ठेचा थोडासा आणि स्वादानुसार नमक घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे पीठ मळताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही कारण की हे पहिलंच ओलसर आहे सर्व. त्यामुळे हे थालीपीठचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर जिरे चालत असतील तर तुम्ही घालू शकता. पण आमच्याकडे जिरे कोथिंबीर असं काहीही चालत नाही. पीठ आता बाजूला ठेवून देऊया. तर आता मी इथे बटाटा घेतलेला आहे एक. तर बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे साल काढून. तर या बटाट्याचे आपण काप बनवणार आहोत, चटपटीत काप. तर आता आपण बटाट्यांना छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे टिश्यू पेपरने. आता आपण यामध्ये मसाले घालूया. तर थोडंसं नमक घातलेलं आहे, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर. तर इथे मी हळद चुकून घातलेली आहे त्यामुळे मी हे उपवासाला वापरलेलं नाही. पण मी इथे सर्विंग केलेली आहे डिशमध्ये, मी व्हिडिओ काढलेलं होतं त्यामुळे. तर इथे हळद वापरायची नाही. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाण्याचं जाडसर कुटी घालून मॅरिनेट करून बाजूला ठेवून देऊया बटाट्याचे काप. तर इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तर आपण आता जे थालीपीठचं पीठ बनवून ठेवलेलं होतं त्याचे असे छोटे छोटे गोळे करून प्लॅस्टिकच्या कागदावरती थापून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण थापून घेणार आहोत. तर छोटे छोटे थालीपीठ आपल्याला बनवायचे आहेत. तर आता हे थालीपीठ बनवून छान तयार झालेलं आहे. तर तिकडे आपला तवाही छान तापलेला आहे. तर हातावरती असं अलगद घेऊन उचलून टाकायचं आहे तव्यावरती आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दुसरेही इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आपल्याला कागदावरतीच हे थालीपीठ थापायचं आहे. तर आता मस्त इकडे खरपूस भाजत आहे थालीपीठ. वरतून थोडंसं तेलही लावूया. तर हे थालीपीठ गरम असतानाच खायचं आहे, गरम असताना छान लागते. तर अशा पद्धतीने आता पहिलंही थालीपीठ भाजून झालेलं आहे आणि दुसरेही थालीपीठ छान खरपूस भाजून घेऊया. तर छोटे छोटे इथे मी सर्व थालीपीठ बनवून घेते. तर खमंग असं छान लागतं हे थालीपीठ उपवासाचं. तर इथे सर्व आपली थालीपीठ बनवून तयार झालेली आहेत. तर इथे 5 ते 7 आपली थालीपीठ तयार झालेली आहेत. तर थालीपीठ बाजूला ठेवून देऊया आणि जे आपण बटाट्याचे काप मॅरिनेट करून ठेवलेले होते तेही थोड्याशा तेलावरती
मस्त असे फ्राय करून घेऊया. तर जास्त तेल घालायचं नाही, थोड्या तेलावरती आपले हे बटाट्याचे काप फ्राय होतात. खरपूस असे कलर येईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत बटाट्याचे काप. हे खूप छान टेस्टी लागतात, चटपटीत लागतात. मी यामध्ये चुकून हळद घातलेली होती, त्यामुळे मी हे उपवासाला नंतर वापरलेलं नाही. तर अशा पद्धतीने इथे आपले बटाट्याचे काप पण तयार झालेले आहेत. तर इकडे तेलही गरम झालेलं आहे. आता आपण वेफर्स तळून घेऊया. नंतर इथे आपण सर्व साबुदाण्याचे पापड तळून घेऊया. तर उन्हाळ्यामध्ये या सर्व पापडांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व इथे करून तयार झालेलं आहे. तर पहिल्यांदा ठेवूया मस्त अशी थंडगार कोशिंबीर, साबुदाण्याची खिचडी. तर खिचडीचा व्हिडिओ मी काढलेला नाही. तर कॅरमेल खीर पण ठेवूया आणि थंडगार दही ठेवूया आणि साबुदाणा थालीपीठही ठेवूया आणि बटाट्याचे काप ठेवूया. पण हे बटाट्याचे काप नंतर मी उपवासाला वापरले नाहीत, कारण की चुकून यामध्ये हळद पडलेली होती. तर आता आपण ठेवूया तळून घेतलेले पापड. तर पापड सर्व मी इथे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. बटाट्याचे वेफर्स, साबुत तांदूळचे पापड, नंतर ही बटाट्याची चकली, नंतर ठेवूया आपण वडी, शेंगदाण्याची वडी. तर नंतर तोंडी लावण्यासाठी आपण इथे ठेवणार आहोत काकडी. तर काकडीच्या काही स्लाईस आपण इथे ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आज श्रावण महिना स्पेशल उपवासाची मिनी थाळी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.